बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून। उमरगा तालुक्यातील गुंजोटी ग्रामपंचायतीत मोठा सावळा गोंधळ सुरू असून मोठ्या प्रमाणावर येथील गोरगरीब ग्रामस्थांची लूट आणि फसवणूक होत आहे। याबाबत येथील ग्रामस्थांनी एनटीव्ही न्यूज मराठीशी बोलताना समक्ष प्रतिक्रिया नोंदविली आहे। दरम्यान एका गरीब कुटुंबावर मोठा अन्याय होत असल्यामुळे अपंग भाऊ आणि अंध आईसोबत पूर्ण परिवार न्याय हक्कासाठी अखेर ग्रामपंचायत समोरच आमरण उपोषणाला बसले आहेत। पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त। झालं ग्रामपंचायतला अर्ज दिलेत, वारंवार अर्ज दिलेत, तोंडी सांगितलंय की मला माझी 1962 जेवढी जागा आहे तेवढीच मला मोजून द्या। ग्रामपंचायतला वारंवार सांगून सुद्धा ग्रामपंचायतनं आमची दाद घेतली नाही। ग्रामसभेत जी मुद्दे बोलले जातात त्यांनी वारंवार सांगून सुद्धा मला मोजून दिलं नाहीत। म्हणून मी ग्रामसभेत गेली। ग्रामसभेत गेल्यावर मला काय बोलणं आलं ग्रामपंचायतच्या लोकांचं, तुम्हाला जी करायचं आहे ते तुम्ही करा, तुम्हाला जसं वाटतंय तसं तुम्ही करा। असं कोणी बोललं? ग्रामपंचायत मधले माणसं। नेमकं कोण? सरपंच बोलले, उपसरपंच बोलले, ग्रामसेवक? योगेश शिंदे होते, रवी देशमुख होते, कार्य सरपंच होते, इंगळे साहेब होते। आम्हाला जागा न मोजून देण्याचं कारण पण सांगा नाही, जागा मोजून देत नाहीत। गरीबावर अन्याय का करता? कशासाठी का बरं मोजून देत नाही? तुम्ही घरपट्टी भरा म्हणलो, त्यांची ऐपत नसताना अपंग भाऊ आहे, नांदळी आई आहे, अपंग असताना सुद्धा मी व्याजाने पैसे काढून घरपट्टी भरली। घरपट्टी भरून सुद्धा ह्यांनी मला जागा व्यवस्थित मोजून देत नाहीत। का देत नाहीत? तुम्हाला काय करायचं आहे ती करा म्हणतात। मी त्यांना हात जोडून विनंती करून सांगितली की साहेब माझी ऐपत नाही, माझा भाऊ पांगळा आहे, आईला दिसत नाही। मी त्यांना विनंती करून गुडघ्यावर टिकून रडून सांगितले तरी त्यांनी माझी तळतळीची विनंती सुद्धा त्यांनी ऐकून घेतलेली नाही। किती वेळा वारंवार अर्ज केला, वारंवार सांगितलं, लिखी अर्ज दिला, कुठपर्यंत करायचं? आता 9वा महिना चालू आहे, मी जशी येते तशी मला पुढे पुढे ढकल्या ढकलीच, म्हणजे ह्याचं हे ना त्याच्यावर, त्यानं त्याच्यावर घालतंय, कशासाठी? नेमका ही जागा कोणी बळकावली? तसं ग्रामपंचायत रेकॉर्डला सगळं असेल ना, असं मी नाही तुम्ही सांगू शकत। रेकॉर्डला सगळं असेल ना, रेकॉर्ड बघा ना तुम्ही। सगळं रेकॉर्ड असताना त्यांनी मोजून का देत नाही? तसं ती कारण त्यांनी सांगत नाहीत आम्हाला, मोजून तर देतच नाहीत पण कारण पण सांगत नाहीत। का सांगत नाहीत कारण? कशासाठी? माझ्याकडे एवढे कागदपत्र आहेत, माझा अपंग भाऊ आहे, आंधळी आई आहे, मला न्याय पाहिजे। या आहेत कांबळेताई, एका अपंग भावाची बहीण आणि एका अंध मुलाची आई। आपल्या परिवारावर ग्रामपंचायत तर्फे मोठा अन्याय होत असल्यामुळे प्रशासनाला आर्त हाक मारत आहे, पण या दलित तथा गरीब कुटुंबाच्या किंचाळ्या बहिऱ्या प्रशासनाला कदाचित येत नसतील। वडिलोपार्जित जागा ग्रामपंचायतला नोंद असलेली जागा मोजून द्या अशी विनवणी गेल्या अनेक महिन्यांपासून करून देखील गुंजोटी ग्रामपंचायतच्या सुज्ञ लोकप्रतिनिधी तथा तज्ज्ञ ग्रामसेवक जाणीवपूर्वक याकडे लक्ष करून आरे रावीची भाषा करत आहेत असा आरोप पीडित कुटुंबाने केला आहे। याबाबत एनटीव्हीने प्रत्यक्षात सरपंच उपसरपंच यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीही एनटीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर बोलायला तयार झाले नाही। प्रतिक्रिया कोणीही नोंदविली नाही, केवळ या बसा चर्चा करू अशीच वाक्ये ग्रामपंचायत कडून येत होती। दरम्यान गुंजोटी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली आणि ग्रामस्थ प्रशांत आगसे यांनी गुंजोटी ग्रामपंचायतची पोल खोलली। पंचायतीमध्ये आतापर्यंत ह्या गावात मी स्वतः त्याच्यातलं म्हणजे माझी जागा जे स्वतःची जागा आहे पण ते दुसऱ्याच्या नावावर करून द्यायचं कारभार, हा पैसे खाऊन कारभार करायला लागले ते लोक। आणि ज्यावेळेस विचारणा करायला गेल्यानंतर तुम्ही कोर्टात जा, आम्ही तुम्हाला मदत करू शकणार नाहीतर आम्हाला असे तुमचे मर्डर होईल अशा धमक्या आम्हाला पैसे वाटून किंवा पैसे खाऊन अशा आम्हाला धमक्या द्यायला लागल्या। काही गावातले पुढारी आहेत, काही गावातले राजकारणी पुढारी आहेत, जणू प्रत्येकाचे एकमेकाला म्हणजे जागा मोजणी करून देणार त्यांनी आणि दोघांमध्ये भांडणं लावून देणार आणि दोघांकडूनही पैसे उकळणार। आणि जर ज्यावेळेस ज्याच्यावर अन्याय झालेला आहे तो व्यक्ती जर विचारणा करायला गेल्यास तर तुम्ही कोर्टात जा, आम्ही तुम्हाला काय करू शकत नाही असे त्यांच्याकडून आम्हाला उत्तर येतात। आता हे जागेचे किती प्रकरण असेल? जागेचे जवळजवळ नाही म्हणले तरी जवळजवळ माझ्या अनुमतीने 100 ते 150 वरती हे प्रकरण गुंजोटी गावात झालेले आहेत। आणि तेही गोरगरीब जनता, जेणेकरून आपले मोलमजुरी करून काम करणारे लोक आहेत, जे अपंग असतील किंवा शेतात काम करणारे असतील अशा लोकांचे
पिळवणं करून त्यांच्याकडून पैसे उकळून दुसऱ्याचा फायदा करून घेणे, आपल्या स्वतःचा फायदा करणे, आणि ज्यावेळेस न्याय मागायला गेल्यानंतर त्यांना कोर्टात जा म्हणून उजळून लावणे, असा गैरप्रकार हा ग्रामपंचायतीमध्ये चालू आहे. गुंजोटी ग्रामस्थ मौजे गुंजोटी तालुका उमरगा येथील रहिवासी श्रीमती सुशीलाबाई तुळशीराम कांबळे राहणार भीमनगर गुंजोटी यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले की मयत पती कैलासवासी तुळशीराम इराप्पा कांबळे यांच्या नावे असलेली जागा वारसा हक्काने माझ्या नावे ग्रामपंचायत रेकॉर्डला नोंद आहे, परंतु या मिळकतीच्या मूळ क्षेत्रफळात माझे मयत पती अथवा माझ्यासह इतर कोणत्याही वारसाच्या कसल्याही संमतीविना कमी करून मूळ जागे क्षेत्रफळ कमी केले आहे, त्यामुळे या मिळकतीची जाय मोक्यावर प्रत्यक्ष हजर होऊन मोजणी करून मूळ दस्तऐवजावरील नोंदीनुसार क्षेत्रफळाचा प्रत्यक्ष कब्जा करून त्याचा ताबा देण्यात यावा अशी विनंती करण्यात आली आहे. यावर आता संबंधित वरिष्ठ विभाग तथा जिल्हाधिकारी आणि अपंगाचे दैवत म्हणून ओळखले जाणारे आमदार बच्चू कडू काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि का चोरून करून घेतले ते आणि का करावं असं काय केल्यावर कसं आपले 62-63 च्या ओरिजिनल नक्कलनुसार मोजून द्यायला तयार नाही. कोण मोजून द्यायला तयार नाही? ग्रामसेवक, लिपिक, सरपंच आणि उपसरपंचांचं म्हणणं काय होईल? त्यांना पण 9 महिन्यापासून भेटतोय, ते पण टाळाटाळ करते. प्रतिनिधी सचिन बिद्रे, एनडीटीव्ही न्यूज मराठी, उमरगा, धाराशिव.